Hello guys, welcome to the series NCERT line by line. This is class 11th chapter first. या चॅप्टर मध्ये आपण पाहणार आहेत लिव्हिंग वर्ल्ड काय असतं. या सिरीज मध्ये आपण NCERT लाईन बाय लाईन वाचणार आहेत आणि त्याचं पूर्ण अंडरस्टँडिंग व्यवस्थित करून घेणार आहेत. ठीक आहे. तो चॅप्टर फर्स्ट द लिव्हिंग वर्ल्ड. लिव्हिंग काय असतं, नॉन लिव्हिंग काय असतं या पॅरेग्राफ मध्ये तेच दिलेलं आहे. आपण थोडंसं फास्ट जाणार आहोत कारण आपल्याला बरेच चॅप्टर पूर्ण करायचे आहेत. पण NCERT लाईन बाय लाईन पूर्ण वाचतात. इम्पॉर्टंट गोष्टी पूर्ण डिलिव्हर केल्या जातील. ओके. सर या पॅराग्राफमध्ये व्हॉट इज अ लिव्हिंग थिंग. वेन वी ट्राय टू डिफाईन लिव्हिंग वी कन्व्हेन्शनली लुक फॉर द डिस्टिंक्टिव्ह कॅरेक्टरिस्टिक एक्झिबिटिंग बाय लिव्हिंग ऑर्गॅनिझम. म्हणजे आपण जेव्हा लिव्हिंग काय आहे असं विचारल्याच्या नंतर आपण पाहतो की कोणकोणते फीचर लिव्हिंगचे असतात. ग्रोथ, रिप्रोडक्शन, ॲबिलिटी टू सेन्स एन्व्हायरमेंट म्हणजे आपल्या वातावरणाला सेन्स करायची ॲबिलिटी, हे काही लिव्हिंग ऑर्गॅनिझमचे कॅरेक्टरिस्टिक असतात. फ्यू अदर कॅरेक्टरिस्टिक आर मेटाबॉलिझम, ॲबिलिटी टू रिप्लिकेट, self organize, interact with, and emergence to this list. Let us try to understand each of these. म्हणजे जेव्हा आपण लिव्हिंग काय असतं, नॉन लिव्हिंग काय असते ते डिफरन्शिएट करायला लागतो, त्या टायमाला आपल्याला बरेचसे कॅरेक्टरिस्टिक लक्षात येतात. त्याच्यामध्ये ग्रोथ आहे, रिप्रोडक्शन आहे, एन्व्हायरमेंटला सेन्स करण्याची ॲबिलिटी आहे, त्याला कॉन्सायन्स म्हणतात. ह्या गोष्टी आपण या चॅप्टरमध्ये पूर्ण पाहणार आहोत. सो फर्स्ट थिंग, लिव्हिंग ऑर्गॅनिझम ग्रोथ. बरोबर आहे. प्रत्येक लिव्हिंग ऑर्गॅनिझम असतो तो ग्रो करतो. इन्क्रीज इन मास आणि इन्क्रीज इन नंबर ऑफ इंडिव्हिज्युअल्स आर ट्विन कॅरेक्टरिस्टिक ऑफ ग्रोथ. ही महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे इन्क्रीज इन मासमध्ये वृद्धी होणे आणि नंबरमध्ये इन्क्रीज होणे. मास आणि नंबरमध्ये इन्क्रीज होणे यालाच आपण काय म्हणतो, ग्रोथ म्हणतो. आणि इन्क्रीज इन मास आणि इन्क्रीज इन नंबर इज अ ट्विन कॅरेक्टरिस्टिक ऑफ ग्रोथ. मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम grows by cell division. In plants, this growth by cell division occurs continuously throughout their lifespan. In animal, this growth is seen only up to certain age. म्हणजे काय, ॲनिमलमध्ये ग्रोथ ही एक स्पेसिफिक पिरियडपर्यंत होते, परंतु प्लांटमध्ये ही ग्रोथ त्यांच्या पूर्ण एंटायर लाईफमध्ये चालत जाते. म्हणजे प्लांटची ग्रोथ कधीच थांबत नाही, परंतु ॲनिमलची ग्रोथ एक स्पेसिफिक वयानंतर स्टॉप होते. हावेवर सेल डिव्हिजन अकर इन सर्टन टिश्यू टू रिप्लेस अ लॉस्ट टिश्यू. युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम ग्रो बाय सेल डिव्हिजन. म्हणजे काय, जरी ग्रोथ ॲनिमलमध्ये थांबली असली तरी आपल्याला जी जखम होती ती जखम भरतेच. म्हणजे काय होतं, जर काही टिश्यू निघून गेले असेल तर रिप्लेस करण्यासाठी आपल्या बॉडीमध्ये ग्रोथ स्टेबिलिटी आल्याच्या नंतर ही होत जाते. Unicellular organism growth by cell division. One can easily observe this in vitro culture by simply counting the number of cell under the microscope. In majority of higher animals and plants, growth and reproduction are mutually exclusive event. म्हणजे काय, ग्रोथ आणि रिप्रोडक्शन हे बऱ्याचशा मोठ्या ॲनिमलमध्ये एक्सक्लुझिव्ह इव्हेंट आहेत. दोन वेगळे वेगळे घटना आहेत. One must remember that increase in body mass is considered as a growth. Non-living objects also grow if we take increase in body mass as a criteria for growth. Mountain, boulders, and sand mountain do grow. However, this kind of growth exhibited by non-living organism is by accumulation of material on the surface. In living organism, growth is intrinsic. म्हणजे याचा अर्थ काय झाला की ग्रोथ आणि रिप्रोडक्शन हे म्युच्युअली दोन एक्सक्लुझिव्ह इव्हेंट आहेत, दोन वेगवेगळ्या घटना येतात. त्याच्यामध्ये जर बॉडी मास आपण वाढणं याला जर ग्रोथ म्हणलं, तर जे नॉन लिव्हिंग ऑब्जेक्ट आहेत, फॉर एक्झाम्पल माउंटेन आहे, बोल्डर आहे, सँड माउंटेन जे वेगवेगळे असतात, त्याच्यावर काय होतं, सँड डिपॉझिट होत जाते आणि त्याची साईज वाढते, म्हणजे त्याची ग्रोथ होती. मग आपण याला ग्रोथ म्हणू शकतो का? परंतु ही जी ग्रोथ असते ही एक्सट्रिन्सिक ग्रोथ असते, म्हणजे बाहेरची ग्रोथ असते. परंतु जे लिव्हिंग ऑर्गन असतात त्यांची ग्रोथ ही इंट्रेन्सिक ग्रोथ असते. ग्रोथ therefore cannot be taken as the defining property of living organism. यामुळं या घटनेमुळं म्हणजे ग्रोथ ही एक डिफायनिंग प्रॉपर्टी आपल्याला लिव्हिंग ऑर्गॅनिझमची घेता येत नाही. कारण नॉन लिव्हिंग ऑर्गॅनिझम भलेही ती ग्रोथ एक्सट्रिन्सिक असते, म्हणजे बाहेरून असते, पण त्याची ग्रोथ तर होते. लिव्हिंग ऑर्गॅनिझमची ग्रोथ ही इंटरनल असते, मान्य आहे. परंतु आपण या गोष्टीमुळं एक ग्रोथ ही एक डिफायनिंग प्रॉपर्टी म्हणजे एक एक्सक्लुझिव्ह प्रॉपर्टी घेऊ शकत नाहीत. कंडिशन्स इट कॅन ऑल्सो ऑब्झर्व इन ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम हॅव टू बी एक्सप्लेन and then we understand that it is the characteristic of living systems. The dead organism do not grow. Dead organism ची ग्रोथ कधीच होत नाही. सेकंडली, रिप्रोडक्शन लाईकवाईज इज द कॅरेक्टरिस्टिक ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम. रिप्रोडक्शन एकाचे दोन होणे ही पण एक लिव्हिंग ऑर्गॅनिझमची कॅरेक्टरिस्टिक आहे. मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम रिप्रोड्यूस रेफर टू द रिप्रोडक्शन इन
progeny possessing the features more or less similar to those of parent. Invariably and implicitly we refer to sexual reproduction. म्हणजे काय, जे हायर ऑर्गन असतात त्याच्यामध्ये काय होतं, ते आपल्यासारखेच एक ऑफस्प्रिंग बनवू शकतात, आपल्यासारखे बच्चे निर्माण करू शकतात, त्याला एक रिप्रोडक्शन म्हणतात. या रिप्रोडक्शनमध्ये ते लहान मुलं त्यांच्या पॅरेंट्स सोबत बरेचसे मॅच होतात, बरेचसे कॅरेक्टर त्यांचे पॅरेंट्स सोबत मॅच होत असतात, बरेच त्याच्यामध्ये व्हॅरिएबिलिटी पण येते. हेच एक सेक्शुअल रिप्रोडक्शनचं एक कॅरेक्टरिस्टिक आहे. ऑर्गॅनिझम रिप्रोड्यूस बाय असेक्शुअल मीन्स ऑल्सो. काही ऑर्गॅनिझम असेक्शुअली पण रिप्रोड्यूस करतात. फॉर एक्झाम्पल, फंगाय मल्टिप्लाय अँड स्प्रेड इझिली ड्यू टू millions of asexual spores they produce. In lower organism like yeast, hydra, we observe budding. Lower organism yeast आणि hydra मध्ये आपण budding पाहतो. आणि प्लॅनेरिया म्हणजे काय, फ्लॅट वॉर्म असतं ते, जे तुम्ही पुढच्या चॅप्टरमध्ये पाहता. फ्लॅट वॉर्म काय असतं, एक फ्लॅट वॉर्म असतात, ऑर्गॅनिझम असतात, ते काय करतात, ऑब्झर्व टू रिजनरेशन. त्याच्यामध्ये रिजनरेशन होतं. तर एखाद्या बॉडी पार्ट जर पडून गेला किंवा कटून गेला तर तो बॉडी पार्ट पुन्हा डबल रिप्लेस होतो, त्याला रिजनरेशन म्हणतात. दॅट इज अ फ्रॅगमेंटेड ऑर्गॅनिझम रिजनरेट द लॉस्ट पार्ट ऑफ बॉडी अँड प्रोड्यूस अ न्यू ऑर्गॅनिझम. बरोबर ना. म्हणजे जो पार्ट निघून जातो तो पार्टला रिजनरेट करतात आणि त्यापासून एक नवीन शरीराचा एक नवीन पार्ट पण बनतो. सर, तर फंगाई, filamentous algae, the protoname of mosses, all easily multiply by fragmentation. When it comes to unicellular organisms like bacteria, unicellular alga, or amoeba, reproduction is synonymous with growth. म्हणजे जे लोअर ऑर्गॅनिझम असतात, तर युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम असतात, त्याच्यामध्ये रिप्रोडक्शन आणि ग्रोथ ही एक सिनोनॉमस फेनॉमेनॉन आहे. फॉर एक्झाम्पल, जरी असेक्शुअल मीन्स हे हायर ऑर्गॅनिझममध्ये डेव्हलप झालेलं असतं, परंतु जे लोअर ऑर्गॅनिझम असतात ते बडिंग, फ्रॅगमेंटेशन किंवा बायनरी फिजन या गोष्टीने त्यांचं डिव्हिजन होत असतं. एकाचे दोन ऑर्गॅनिझम बनत असतात. म्हणजे ज्या पॅरेंटची जी जेनेटिक मटेरियल आहे ते ऑटोमॅटिकली त्याच्या डिव्हिजनमध्ये ते, फॉर एक्झाम्पल, जे युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम असतात ते इमोर्टल, ते कधीच मरत नाहीत. म्हणजे एकाचा बस फ्रॅगमेंटून दोन बनतात, दोनाचे चार बनतात, परंतु जी बॉडी जी आहे त्या पॅरेंटची ती ते सेम, अर्धा भाग फक्त रिजनरेट होतो आणि अर्धा भाग तर तोच राहतो. त्या प्रकारे ते ऑर्गॅनिझम कधीही डेड होत नाहीत असं समजलं जातं. परंतु जे हायर ऑर्गॅनिझम असतात त्यांची डेथ, जो ऑर्गॅनिझम जीवन घेतो तो ऑर्गॅनिझम डेथ होते त्याची, परंतु जर तो सेल ग्रोथ होत जाते, जर तो ह्या जगातून निघून जातो, तर तो आपल्यासारखे ऑफस्प्रिंग निर्माण करतो, जेणेकरून ही लाईफची स्टेबिलिटी ह्या पृथ्वीवर चालत राहील. I hope you understand. Increasing number of the cell, we have already defined the growth as equivalent to increasing cell number or masses. Hence, we notice that in single cell organism, we are not very clear about the uses of these two terms. Single organism मध्ये आपण दोन्ही टर्मला वेगळं करू शकत नाही, रिप्रोडक्शन आणि ग्रोथला, कारण ते जवळपास सेमच असतात, ग्रोथ अँड रिप्रोडक्शन. फर्दर, देर आर मेनी ऑर्गॅनिझम विच डू नॉट रिप्रोड्यूस, म्यूल, स्टराईल वर्कर बी, इनफर्टाईल ह्युमन कपल्स. म्हणजे फक्त रिप्रोडक्शन हीच एक लिव्हिंग ऑर्गॅनिझमची आपण कॅरेक्टरिस्टिक घेऊ शकत नाही. कशामुळे, कारण म्यूल्स जे असतात, जे स्टराईल वर्कर बी असतात, ते इनफर्टाईल ह्युमन बिंग असतात, ते आपल्यासारखे बच्चू पैदा करू शकत नाहीत. त्यामुळं जर ते रिप्रोडक्शन करू शकत नसतील, का ते जिवंत नाहीत का? नक्कीच ते जिवंत आहेत, परंतु ते रिप्रोडक्शन करू शकत नाहीत. त्यामुळेच आपण एक रिप्रोडक्शन ही एक डिफायनिंग कॅरेक्टरिस्टिक लिव्हिंग ऑर्गॅनिझमची घेऊ शकत नाहीत. सो हेन्स रिप्रोडक्शन कॅनॉट be an all-inclusive defining characteristic of a living organism. Of course, no non-living object is capable of reproducing or replicating by itself. मान्य आहे की कोणतंच नॉन लिव्हिंग ऑर्गॅनिझम रिप्रोड्यूस करू शकत नाही, परंतु रिप्रोडक्शन ही आपण एक लिव्हिंग बिईंगची डिफायनिंग कॅरेक्टरिस्टिक घेऊ शकत नाहीत, कारण आपण वरी पाहिलेलं आहे. अनदर कॅरेक्टरिस्टिक ऑफ लिव्हिंग of life is a metabolism. All living organisms are made up of chemicals. These chemicals, small and big, belong to the various class, size, function, etc., are constantly being made and changed into some other molecules. म्हणजे जे ह्युमन बिंग आहे, उदाहरण ह्युमन बिंग मध्ये कार्बोहायड्रेट, प्रोटीन्स, लिपिड हे मॉलिक्युल्स सापडतात आणि त्याची कंटिन्युअसली एका फॉर्ममधून दुसऱ्या फॉर्ममध्ये ते बदलत जात असतात. त्यालाच आपण काय म्हणतो, त्यालाच आपण मेटाबॉलिझम म्हणतो. These conversions are chemical reactions or metabolic reactions. These are thousands of metabolic reactions occurring simultaneously inside all living organisms by the unicellular or multicellular.
प्रत्येक ऑर्गॅनिझम मध्ये युनिसेल्युलर असो की मल्टीसेल्युलर त्यामध्ये थाउजंड्स ऑफ केमिकल रिॲक्शन म्हणजे एक फॉर्म ऑफ केमिकल दुसऱ्या फॉर्म मध्ये कन्वर्ट होत जातं. त्यामुळे त्याच्यामधून त्याच्या ब्रेकडाऊन मधून एनर्जी निर्माण होती. ते एनर्जी सेल रिप्रोड्यूस सेल युटिलाइज करतात आणि ते सेल युटिलाइज म्हणून आपले ते व्हेरियस फंक्शन करतात. त्या प्रकारे ती लाईफ चालते. म्हणजे एक मेटाबॉलिझम ही कंटिन्युअसली प्रत्येक ऑर्गॅनिझम युनिसेल्युलर असो की मल्टीसेल्युलर असो त्यामध्ये ही एक कंटिन्युअसली चालणारी प्रॅक्टिस आहे. All plants, animal, fungi, and microbes exhibit metabolism, right? Some total of all the chemical reaction occurring in our body is metabolism. म्हणजे पूर्ण केमिकल रिॲक्शन जे आपल्या बॉडीमध्ये होतात त्याला आपण काय म्हणतो कंबाईनली मेटाबॉलिझम म्हणतो. No non-living object exhibit metabolism. Metabolic reaction can be demonstrated outside the body in cell-free system. Okay, an isolated metabolic reaction outside the body of organism performed in test tube is neither living nor non-living. Hence, while metabolic is the defining feature of all living organisms without exceptions, isolated metabolic reaction in vitro are not living thing but surely living reaction. Hence, cellular organization of the body is a defining feature of life form. म्हणजे सेल्युलर ऑर्गनायझेशन कसं होतं त्यामध्ये भरपूर सारे केमिकल रिॲक्शन होतात आणि केमिकल रिॲक्शनच्या सम ऑफ केमिकल रिॲक्शनला आपण मेटाबॉलिक रिॲक्शन म्हणतो. म्हणजे मेटाबॉलिझम किंवा सेल्युलर ऑर्गनायझेशन इज अ डिफायनिंग प्रॉपर्टी ऑफ लाईफ फॉर्म. म्हणजे लिव्हिंग बिईंगची ही एक डिफायनिंग प्रॉपर्टी. आपण आतापर्यंत काय पाहिलं रिप्रोडक्शन ग्रोथ ही डिफायनिंग प्रॉपर्टी नाहीये परंतु सेल्युलर ऑर्गनायझेशन सेल्युलर मेटाबॉलिझम ही एक डिफायनिंग कॅरेक्टरिस्टिक लिव्हिंग बिईंगची आहे. चला पुढे पाहूया. Perhaps the most obvious and technically complicated feature of all living organisms is this ability to sense their surrounding or environment and respond to these environmental stimuli which could be physical, chemical or biological. प्रत्येक ऑर्गॅनिझम आपल्या सभोवतालच्या वातावरणाला रिस्पॉन्स देतो. म्हणजे ऑर्गॅनिझम हा आपलं बिहेवियर, आपली बॉडी फीचर्स, आपले जे काय त्याचे हॅबिट्स आहेत ते प्रत्येक हॅबिट्स शेजारच्या वातावरणानुसार बदलतो तरच तो ह्या पृथ्वीवर जिवंत राहू शकतो. ठीक आहे ना. त्याच्या यालाच अर्थ म्हणतात की स्टिम्युलाय इन्व्हायरमेंटल स्टिम्युलाय तो प्रत्येक ऑर्गॅनिझम रिस्पॉन्स देतो. वी सेन्स आवर एन्व्हायरमेंट थ्रू आवर सेन्स ऑर्गन. प्लांट रिस्पॉन्ड टू एक्सटर्नल फॅक्टर लाईक light, water, temperature. These organisms pollutants, etc. All organisms from the prokaryote to the most complex eukaryote can sense and respond to environmental causes. Photoperiod effect, reproduction in seasonal breeders, both plant and animals. All organisms handle chemical entering their body. All organisms therefore are aware of their surrounding. Human being is the only organism who is aware of himself, that is self-consciousness. Consciousness therefore become the defining property of living organism. याचा अर्थ काय होतो की प्रत्येक ऑर्गॅनिझम जे आहे उदाहरणार्थ प्लांट जरी असेल तरी टेम्परेचर, वॉटर, पोल्युशन याला ते रिस्पॉन्स देतात. इव्हन लाईटची इंटेन्सिटी कशी त्याच्यानुसार त्याचे वेगवेगळे बिहेवियर असतात. फ्लावरिंग बिहेवियर, रिप्रोडक्शन बिहेवियर हे सगळे बिहेवियर इन्व्हायरमेंटल स्टेबिलिटीला धरून असतात. परंतु हे सगळे ऑर्गॅनिझम जरी सभोवतालच्या वातावरणाला म्हणजे प्रत्येक लिव्हिंग ऑर्गॅनिझम हा सभोवतालच्या वातावरणाला रिस्पॉन्ड देतो. परंतु ह्युमन बिईंग हा असा ऑर्गॅनिझम आहे जो की सेल्फ अवेअर आहे. त्याला सेल्फ कॉन्शियसनेस म्हणतात. इथे स्पष्ट दिलेलं आहे ह्युमन बिईंग इज द ओनली ऑर्गॅनिझम हु इज अवेअर ऑफ हिमसेल्फ. म्हणजे तो स्वतःच्या जरूरतेबद्दल अवेअर आहे आणि तो सभोवतालच्या वातावरणानुसार स्वतःला बदल करून घेतो. त्याला आपण सेल्फ कॉन्शियसनेस. कारण सेल्फ कॉन्शियसनेस कशामुळे येतं कारण ह्युमन बिईंग मध्ये ब्रेन जो आहे तो डेव्हलप असल्यामुळे त्यामध्ये सेल्फ कॉन्शियसनेस येते. परंतु कॉन्शियसनेस देअरफॉर बिकम द डिफायनिंग प्रॉपर्टी ऑफ लिव्हिंग. प्रत्येक ऑर्गॅनिझम मध्ये प्रत्येक लिव्हिंग बिईंग मध्ये कॉन्शियसनेस हा असतोच. परंतु ह्युमन बिईंग हा हायली डेव्हलप झाल्यामुळे त्याच्यामध्ये सेल्फ कॉन्शियसनेस पण आहे. त्याच्यामुळे ते वेगवेगळे शोध लावू शकतो. जरी तो उडू शकत नसला तर त्याने एरोप्लेनचा शोध लावला. त्याच्यामुळे सेल्फ कॉन्शियसनेस. Coming to next, when it comes to the human being, it is all the more difficult to define the living state. We observe patient laying on coma in hospital, virtually supported by mech- uh, machines which replace heart and lungs. Patient is otherwise brain dead. The patient has no self-consciousness. Are such patient who never come back to normal life, living or not living. एखादा पेशंट आहे आणि तो जर
हॉस्पिटलवर लाईफ सपोर्टर बसून असेल, लाईफ सपोर्टर असेल, त्याचं लंग्स आणि हार्ट पूर्ण जर मशीननं रिप्लेस केलं असेल आणि तो कोमामध्ये असेल, का तो सेल्फ कॉन्शियस आहे का? नाही, तो सेल्फ कॉन्शियस नक्कीच नाही. हा परंतु जिवंत आहे, हो ना. ते सेल काम करत पण तो सेल्फ कॉन्शियस नाही. See, in higher classes, you will come to know that all living phenomena are due to underlying interaction. Properties of tissue are not present in constituent cell but arise as a result of interaction among the constituent cell. म्हणजे हायर ऑर्गनमध्ये आपण का पाहतो की प्रत्येक सेल ही काही गोष्ट नाही करत. म्हणजे सेलचं बनवून टिश्यू बनते, टिश्यूचं बनवून ऑर्गन बनते, ऑर्गनचं बनवून ऑर्गन सिस्टम बनते आणि ऑर्गन सिस्टम हे कोरिलेटेडली काम करून एक ह्युमन बिंग बनते, हो ना. म्हणजे प्रत्येक गोष्ट एक दुसऱ्यासोबत इंटर रिलेटेड आहे. सिमिलरली प्रॉपर्टी ऑफ सेल्युलर ऑर्गॅनिझम आर नॉट present in molecular constituent in the organelle level arise as a result of interaction among the molecules component comprising the organelle. This interaction result in emergent properties as a higher level of organism. This phenomenon is true in the hierarchy of organizational complexity at all level. म्हणजे कॉम्प्लेक्सिटी जसं आपण वरी जाऊ म्हणजे हायर लेवल डेव्हलप होत जाईल तसे तशी ऑर्गॅनिझमची कॉम्प्लेक्सिटी वाढते. फॉर एक्झाम्पल अगोदर काही ऑर्गॅनिझम युनिसेल्युलर होते, नंतर मल्टीसेल्युलर झाले, त्याच्यानंतर त्यामध्ये ऑर्गन सिस्टम डेव्हलप झाली. या प्रकारे ही कॉम्प्लेक्सिटी वाढत गेली इव्हॉल्युशननुसार. ठीक आहे. Therefore, we can say that living organisms are self-replicating, evolving, and self-regulating interaction system capable of responding to external stimuli. Biology is the story of life on Earth. What is biology? Biology is the story of life on Earth. Biology is the story of evolution of living organism on Earth. All living organisms, present, past, and futures, are linked to one another by the sharing of common genetic material, but to varying degree. बायोलॉजी म्हणजे काय? स्टडी ऑफ. आपण या बायोलॉजीमध्ये हेच अभ्यास करणार आहेत. यामध्ये आपण लाईफ अर्थवर कशी आहे याचा पूर्ण अभ्यास करणार आहेत. जे पाठीमागच्या ऑर्गॅनिझममध्ये जे पुढे इव्हॉल्व्ह होणार आहेत आणि जे इव्हॉल्व्ह झालेले आहेत, या प्रत्येक ऑर्गॅनिझमचे एक दुसऱ्यासोबत कोरिलेशन आहे, कॉमन जेनेटिक मटेरियल आहे. हां, वेरिंग डिग्रीमध्ये असू शकतं, परंतु ते जेनेटिक मटेरियल कॉमन आहे. हेच आपण ह्या चॅप्टरमध्ये पाहणार आहोत. So what is diversity in the living world? So if you look around, you will see the large variety of living organisms, but it potted plant, insect, birds, your pets or other animals and plants. There are also several organisms that you cannot see with your naked eyes, but you are all around you. If you were to increase the area that you make observation in, range and variety of organisms that you see would increase. Obviously, if you were to visit the dense forest, you would probably see much greater number and kind of living organism in it. Each different kind of plant, animal, or organism, and you see present species. The number of species that are known and describe the range between 1.7 to 1. हे महत्वाची माहिती आहे. Number of species that are known and describe range between the 1.7 to 1.8. आतापर्यंत जेवढे स्पीसीज डिस्क्राईब झालेले आहेत तेव्हा त्याचे नंबर 1.7 to 1.8 मिलियन्स आहेत. 1 मिलियन म्हणजे 10 लाख, हो ना. Refer to biodiversity or number of type of organisms present on the earth. We should remember here that as we explore new area and even old one organism are continuously being identified. ठीक है ना. As stated earlier, there are millions of plant and animal in the world. We know that plant and animal in our area by their local name. The local name would varying from place to place, even within the country. Probably you would recognize that the confusion that would be created if we do not find the way and means to take to each other to refer the organism we are talking about. म्हणजे याचा अर्थ काय झाला की बायोडायव्हर्सिटी आहे, भरपूर सारे ऑर्गॅनिझम. जसे तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जाता, डेझर्टमध्ये जाता, ट्रॉपिकल फॉरेस्टमध्ये जाता, रेन फॉरेस्टमध्ये जाता, प्रत्येक ठिकाणी तुम्ही गेलात की त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्गॅनिझम तुम्हाला पाहायला मिळतात. आतापर्यंत डिस्क्राईब झालेली रेंज आहे 1.7 to 1.8 मिलियन ऑर्गॅनिझम डिस्क्राईब झालेले आहेत. जर आपल्याला हे ऑर्गॅनिझम व्यवस्थितरित्या आयडेंटिफाय करायचे असेल, स्टडी करायचे असेल, माहिती करून घ्यायची असेल, तर आपल्याला त्याला प्रॉपरली नाव देणं गरजेचं आहे. नाव देणं काय गरजेचं? कारण एकाच ऑर्गॅनिझमला एकाच देशामध्ये वेगवेगळ्या भाषेमध्ये वेगवेगळ्या नावानं ओळखलं जातं. मग जर एक ऑर्गॅनिझम भारतातल्या ऑर्गॅनिझमला जर सपोज अमेरिकेमध्ये विचार करायचा असेल, तर भारताचं नाव वेगळं असेल, US मधलं नाव वेगळं असेल. अशी एका सिस्टमची गरज आहे की त्याला आपण त्या ऑर्गॅनिझमला कुठं जरी गेला तरी त्याच नावानं त्याची ओळख पटली पाहिजे, हो ना.
तर त्यासाठी आपल्याला एक नॉमेनक्लेचरची गरज पडली आणि आपण तेच पाहणार आहोत. Hence, there is need to be standardized naming of the living organism such that particular organism is known by the same name all over the world. This process is called nomenclature. Nomenclature ना नामाकरण, नाव देणे. आपण लहानपणी बच्चूला नाव देतो त्या प्रकारे नामांकन करणे. Obviously, nomenclatures are naming in only possible when organism is described correctly and we know the what organism the name is attached to it. This is the identification. म्हणजे नाव देण्यापूर्वी अगोदर त्या ऑर्गॅनिझमला माहिती करून घ्यावं लागेल की ते ऑर्गॅनिझम काय आहे, कसं आहे, त्याला काय म्हणतात, त्याचं आयडेंटिफिकेशन म्हणतात. इन ऑर्डर टू फॅसिलिटेट द स्टडी, number of scientists have established the produce to assign the scientific name to each other, each known organism. This is acceptable to biologists all over the world. For plants, scientific names are based on agreed principle and criteria, which are provided in the International Code for Botanical Nomenclature. You may also have an animals named. Animal taxonomists have evolved the International Code for Zoological Nomenclature. ठीक आहे ना, म्हणजे झाडांना, प्लांटला नाव देण्यासाठी इंटरनॅशनल कोड फॉर बॉटॅनिकल नॉमेनक्लेचर ही एक संस्था इव्हॉल्व झाली, जी की नेम आयडेंटिफिकेशन आणि नॉमेनक्लेचर करते प्लांटचं, आणि त्याच प्रकारे ॲनिमलला नॉमेनक्लेचर करण्यासाठी इंटरनॅशनल कोड फॉर झुलॉजिकल नॉमेनक्लेचर या संस्थेची इस्टॅब्लिशमेंट झाली. द सायंटिफिक नेम ensure that each organism has only one name. What is ensure? Each organism should have only one name. Description of any organism should be capable of plant in any part of the world to arrive at the same name. They also ensure that such name has not been used for any other known organism. ठीक आहे ना, म्हणजे ही संस्था काय इन्शुअर करते की त्या झाडाला देशामध्ये कुठं जरी गेला, जगामध्ये कुठे गेला तरी एकच नाव असलं पाहिजे आणि ते नाव दुसऱ्या कोणत्या ऑर्गॅनिझमला किंवा स्पीशीसला किंवा प्लांटला नाही दिलं पाहिजे. म्हणजे ही एक नावाची जी करेक्टनेस आहे, नावाची जी ही आहे युनिकनेस आहे, ती युनिकनेस मेंटेन करायचं काम ही ऑर्गनायझेशन करते. बायोलॉजिस्ट फॉलो द universally accepted principle to provide the scientific name to known as the organism. Each name has two components. जर असं करायचं असेल तर एखादी अशी सिस्टीम इव्हॉल्व करणं गरजेचं आहे जे की युनिव्हर्समध्ये ॲक्सेप्टेड असेल, म्हणजे प्रत्येक ऑर्गॅनिझमचं नाव युनिक असेल, ते डुप्लिकेट कधी होणार नाही. त्यासाठी काय केलं, त्यासाठी दोन नाव, त्यालाच बायनॉमियल नॉमेनक्लेचर म्हणतात. त्यामध्ये दोन नावाचा वापर केला. त्यामध्ये पहिलं जे नाव असतं ते जेनरिक नाव असतं, सेकंड जे असतं ते स्पेसिफिक इपिथेट असतं. The system of providing the name with two components is called the biological nomenclature. This naming system given by Carolus Linnaeus is being practiced by biologists. ही नेमिंगक्लेचर कोणी दिली? कार्लस लिनियस नावाचा एक हुशार सायंटिस्ट होता. त्या सायंटिस्टनं हे नॉमेनक्लेचर दिलं आणि ते आता सध्या पूर्ण जगामध्ये वापरलं जातं. दिस नेमिंग सिस्टम युजिंग टू वर्ड फॉर्मेट वॉज फाउंड convenient. Let us take the example of mango to understand the way was providing the scientific name better. The scientific name for mango is written as a Magnifera indica. तुम्हाला सर्वांना माहिती असेल मँगोचं सायंटिफिक नाव काय आहे? मॅग्नोफेरा इंडिका. लेट अस सी हाऊ इट binomial names. In this name, Magnifera represents the genus, while indica is the particular species or the specific epithet. Other universal rules for nomenclature are as follows. म्हणजे मॅग्निफेरा इंडिका जे नाव आहे त्याच्यामधलं जे मॅग्निफेरा आहे ते जीनस आहे आणि इंडिका जे आहे ते स्पेसिफिक इपिथेट आहे किंवा स्पीसीसचं नाव आहे, हो ना. तर हे नाव देण्यासाठी काही रूल्स आहेत. ते रूल्स खालीलप्रमाणे आहेत. कोणतं? बायोलॉजिकल नेम्स आर जनरली इन लॅटिन and written in italics. They are Latinized or derived from the Latin irrespective of their origin. म्हणजे जे बायोलॉजिकल नेम असतात ते लॅटिन भाषेमध्ये असतात. ते लॅटिन भाषेमध्ये लिहायचं असेल तर ते टाईप करत असेल तर ते इटॅलिक फॉन्टमध्ये टाईप केलं जातं. हां, आता प्रश्न असा आहे की बायोलॉजिकल नेम जे आहे ते लॅटिन भाषेमध्येच का असतात? जर्मन भाषेमध्ये, इंग्लिश भाषेमध्ये किंवा हिंदी भाषेमध्ये का नसतात? असे त्याचं कारण असं आहे की लॅटिन जी भाषा आहे ती डेड लँग्वेज आहे, हो ना. त्याला एक डेड लँग्वेज, आणि डेड लँग्वेजमध्ये आता बदल होऊ शकत नाही. मग जी गोष्ट आता युनिव्हर्सल पाहिजे तर त्यामध्ये बदल नको पाहिजे आपल्याला. त्यामुळे जे बायोलॉजिकल नॉमेनक्लेचर आहे ते लॅटिन भाषेमध्येच कॅरी केलं जातं, कारण ती एक डेड लँग्वेज आहे.
The first word in biological name represent the genus, while the second component denote the specific epithet. आपण ते बघितलं. पहिलं नाव genus असतं, दुसरं नाव species असतं. Both the words in the biological name, when handwritten, are separately underlined or printed in italic to indicate their Latin origin. जर ती बायोलॉजिकल नॉमेनक्लेचर कोणत्या स्पीशीज लिहायचं असेल तर ते टाईप करायचं असेल तर इटॅलिक फॉन्टमध्ये टाईप केलं जातं, आणि जर लिहायचं असेल तर लिहून प्रत्येकाच्या खाली सेपरेटली अंडरलाईन केलं जातं. ती अंडरलाईन करणं एक लॅटिन ओरिजिनचं साईन असतं. द फर्स्ट वर्ड denoting the genus starting with the capital letter while the specific epithet start with the small letter. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. जेव्हा तुम्ही लिहितात वर्ड, फॉर एक्झाम्पल मॅग्निफेरा इंडिका, तर मॅग्निफेरा जे आहे त्याच्यामध्ये जे यम आहे पहिले लेटर ते कॅपिटल मध्ये पाहिजे, आणि इंडिका जी की स्पेसिसचं नाव आहे ते स्मॉल मध्ये असलं पाहिजे, हो ना. स्मॉल लेटर इट कॅन बी इलस्ट्रेट विथ द एक्झाम्पल ऑफ मॅग्निफेरा इंडिका. तर हेच 4 रूल याच्यामध्ये सांगितले आहेत, ते तुम्हाला आय होप समजलेले असतील. नेम ऑफ द ऑथर अपीअर्स आफ्टर द स्पेसिफिक इपिथेट. जर ऑथर त्या ठिकाणी डिनोट करायला असेल तर ते स्पेसिफिक इपिथेटच्या नंतर द्यावं लागतं. At the end of biological name and is written in the abbreviated form. Example Magnifora indica लिन. ॲब्रिव्हेटेड ते इटॅलिक मध्ये लिहायची गरज नाही, ते एक ॲब्रिव्हेटेड फॉर्म मध्ये नॉर्मली फॉन्टमध्ये तुम्हाला लिहिता येतं. इथं तुम्ही पाहू शकता मॅग्निफेरा इंडिका जे आहे इटॅलिक मध्ये लिहिलं आहे, आणि लिन जे आहे ते कार्लस लिनेचा शोध लावला, त्यामुळे ते लिन जे आहे ते ॲब्रिव्हेटेड फॉर्म मध्ये नॉर्मल फॉन्टमध्ये लिहिलं आहे. इट इंडिकेट दॅट दिस स्पीसीज वॉज फर्स्ट डिस्क्राइब बाय लिनियस. Since it is nearly impossible to study all the living organism, it is necessary to devise some means to make this possible. This process is called classification. प्रत्येक ऑर्गनिझम आपण इंडिव्हिज्युअली वाचू शकत नाही, अभ्यास करू शकतो. त्यासाठी एक स्पेसिफिक क्लासिफिकेशनची एका ग्रुपिंगची गरज पडली, त्याला आपण क्लासिफिकेशन म्हणतो. क्लासिफिकेशन इज द प्रोसेस बाय विच एनिथिंग इज ग्रुप्ड into convenient categories based on some easily observable characteristics. For example, we easily recognize a group such as plants or animals, or dog or cat or insect. The moment we use any of these terms were associated certain characteristics with organism in the group. What image do you see when you think of dog? Obviously, each one of us see the dog and not a cat. Now, if we were think of an Alastians, we know that we are thinking about. Similarly, suppose we were seeing mammals. You would of course think animal with external ears or body hairs. Otherwise, in plant, if we try to talk of wheat, the picture of each our mind will be of wheat plant, not of rice or any other plants. Hence, these things, dogs, cat, mammals, wheat, rice plant, animal, etc., are convenient category we use to study organism. The scientific term for these category is taxa. है ना. म्हणजे टेक्झा काय असतं, प्रत्येक कॅटेगरी, फॉर एक्झाम्पल जीनस, स्पीसीज, जीनस, क्लास, ही प्रत्येक जे आहे ते प्रत्येक एक टेक्झा आहे. त्या त्या टेक्झाचा वापर केला की आपल्याला कळू शकते की फॉर एक्झाम्पल कुत्र म्हणलं तर आपण कुत्र्याचाच विचार, डॉग म्हणजे आपण डॉगचाच विचार करणार, कॅटचा विचार नाही करणार, हो की नाही. मॅमल म्हणलं की मॅमल म्हणजे काय, मॅमल म्हणजे सगळे झाले, ह्युमन बिंग झाले, हत्ती आले, घोडे आले, टायगर आले, लायन्स आले, सगळेच आले. त्याचा आपण विचार करू, मग त्या प्रत्येक कॅटेगरीला काय म्हणलं आहे, एक टेक्झा म्हणलं आहे. Hence, you must recognize that taxa can indicate category at very different level. Plant also form a taxa. Wheat is also a taxa. Similarly, animals, mammals, dogs are all taxa. But you know that dog is the mammals. Mammals are animals. Therefore, animal, mammal, dog represent the taxa at a different level. प्रत्येक लेवलला ती गोष्ट वेगवेगळी असल्यामुळे त्याला आपण काय म्हणतो taxonomy. Hence, based on the characteristic, all living organisms can be classified into different taxa. Process of classification is टेक्झॉनॉमी. क्लासिफिकेशन करण्याच्या प्रोसेसला काय म्हणतात, टेक्झॉनॉमी म्हणतात. एक्सटर्नल अँड इंटरनल स्ट्रक्चर अलॉंग विथ द स्ट्रक्चर ऑफ सेल डेव्हलपमेंट, process and ecological information of organisms are essential and form the basic of modern taxonomical studies. हो ना. Hence, characteristic identification, classification and nomenclature are the processes that are basic to the taxonomy. म्हणजे टेक्झॉनॉमी एक वाईट टर्म आहे, या वाईट टर्म मध्ये पूर्ण सगळ्या गोष्टी येतात. म्हणजे क्लासिफिकेशन, आयडेंटिफिकेशन, कॅरेक्टरायझेशन, नॉमेनक्लेचर, ह्या सगळ्या ह्याच्या 4 गोष्टी येतात, ही टेक्झॉनॉमीची पार्ट येतात. क्लासिफिकेशन, आयडेंटिफिकेशन, क्लासिफिकेशन आणि नॉमेनक्लेचर.
कॅरेक्टरायझेशन, आयडेंटिफिकेशन, क्लासिफिकेशन, नॉमेनक्लेचर. दिस इज द पार्ट ऑफ द टेक्झॉनॉमी. म्हणजे हे प्रत्येक गोष्ट एक टेक्झॉनॉमी ही एक वाईड टर्म आहे. त्या वाईड टर्म मध्ये हे चारही पण गोष्टीचा समावेश होतो. ठीक आहे ना. टेक्झॉनॉमी इज नॉट समथिंग न्यू. Human beings have always been interested in knowing more and more about the various kind of organism, particularly with reference to their own use. The early day human being needed to find sources for their basic need to of food, clothing, shelter. Hence, earliest classification were based on the use of various organism. अगोदर जे क्लासिफिकेशन होतं ते ऑर्गनिझमच्या वापरावर बेसिस होतं. ठीक आहे ना. परंतु जसं मॉडर्न क्लासिफिकेशन आहे त्याच्या एक्स्ट्रा इन्व्हायरमेंट, त्याची जेनेटिक मेकअप ह्या सर्व गोष्टीवर डिपेंड आहे. आपण ते पाहणार आहोत. ह्युमन बिंग वर सिन्स लॉंग नॉट ओनली इंटरेस्टेड टू नोईंग मोर about different kind of organism and their in diversities, but also the relationship among them. This branch of study was referred to as the systematic. The word systematic is derived from the Latin word systema, which means systematic arrangement of organism. Linnaeus used systema nature as a title of its publication. Yes, systematic. टेक्झॉनॉमी पेक्षाही मोठी टर्म सिस्टमॅटिक आहे. त्यामध्ये आपण सिस्टमॅटिकली पूर्ण गोष्टीचा अभ्यास केला जातो. त्यामुळे कार्लस लिनेसने जे पुस्तक लिहिलं होतं त्या पुस्तकाचं नाव पण त्याने काय ठेवलं होतं, सिस्टेमा ऑफ नेचर. ठीक आहे ना. म्हणजे दिस स्कोप ऑफ सिस्टमॅटिक वॉज लॅटर इनलार्ज टू इन्क्लूड आयडेंटिफिकेशन, नॉमेनक्लेचर, क्लासिफिकेशन. सिस्टमॅटिक टेक्स इंटू अकाउंट इव्हॉल्युशनरी रिलेशनशिप बिटवीन ऑर्गनिझम. म्हणजे यामध्ये स्पष्ट लिहिलं आहे सिस्टमॅटिकचा स्कोप वाढत गेला. त्यामध्ये या सर्वच गोष्टी आहेत. क्लासिफिकेशन आलं, आयडेंटिफिकेशन आलं आणि नॉमेनक्लेचर पण आलं. स्पीसीज काय असतं. टेक्झॉनॉमिक स्टडीज कन्सिडर द ग्रुप ऑफ इंडिव्हिज्युअल ऑर्गनिझम विच फंडामेंटल सिमिलॅरिटीज ॲज स्पीसीज. म्हणजे फंडामेंटल सिमिलरिटी असणाऱ्या ऑर्गनिझमला स्पीसीज असे म्हणतात. वन शुड बी एबल टू डिस्टिंग्विश वन स्पीसीज फ्रॉम द अदर स्पीसीज कोरली रिलेटेड टू स्पीसीज बेस्ड ऑन द डिस्टिंक्ट मॉर्फोलॉजिकल डिफरन्सेस. इट इज कन्सिडर मॅग्निफेरा इंडिका, सोलॅनम टिबर्सम आणि प्लॅन्थेरा लिव्हो. मॅग्निफेरा इंडिका म्हणजे काय, आंब्याचं झाड. सोलॅनम टिबर्सम म्हणजे काय, पोटॅटो. प्लॅन्थेरा लिव्हो म्हणजे काय, लायन्स. ह्या गोष्टी वेगवेगळ्या आहेत. हो ना. तर स्पीसीज जे असतात ते आपण कम्प्लिटली डिफरन्शिएट करू शकतो. ऑल थ्री नेम इंडिका, ट्युबरसम, लिव्हो रिप्रेझेंट द स्पेसिफिक इपिथेट. म्हणजे एक एक इंडिव्हिज्युअल आहेत ते. हो ना. वाईल द फर्स्ट वर्ड मॅग्निफेरा, सोलॅनम अँड पॅन्थेरा आर जनरा and represent another high level of taxons or category. Each simply taxons म्हणजे काय, category. Each genus may have one or more than one specific epithet representing different organism but having morphological similarities. For example, Planthera has another specific epithet called the tigris, and Solanum includes a specific species like nigrum and melongera. Human being belong to the species sapiens, which is grouped in the genus Homo. The specific name thus for human being is written as the Homo sapien. म्हणजे काय आहे, जे मॅग्निफेरा इंडिका, सोलॅनम टिबर्सम आणि पॅन्थेरा लिव्हो आहेत त्याच्यामधले जे लिव्हो इंडिका आणि जे ट्युबरसम आहेत ते काय स्पेसिफिक एका स्पेसिसचे नाव आहेत. पण मॅग्निफेरा, सोलॅनम आणि पॅन्थेरा जे आहेत ते एका जिनसचं नाव आहे. जिनसमध्ये वेगवेगळ्या स्पेसिस असू शकतात. हेच या पॅरेग्राफमध्ये सांगितलेलं आहे. तर सेकंड स्टेजचा काय हायरार्की आहे, जीनस. Genus comprise a group of related species which has more characteristic is common in comparison to species of other genera. We can say that genera is aggregated of closely related species. म्हणजे closely related species एका genus मध्ये येतात. बऱ्याच साऱ्या स्पीसीज मिळून एक जीनस बनवतात असं मला म्हणायचं. फॉर एक्झाम्पल, पोटॅटो अँड ब्रिंजल्स आर टू डिफरंट स्पीसीज. म्हणजे बटाट आणि वांग हे दोन एक डिफरंट स्पीसीज आहेत, परंतु ते एका जिनसचे भाग येतात. जिनस कोणता आहे तर सोलॅनम आहे ना. वांग पूर्ण वेगळं असतं आणि बटाटा पूर्ण वेगळं असतं, परंतु ते एका सोलॅनम ह्या जिनसचेच ते दोन भाग येतात. लिओ, पॅन्थेरा लिओ, लिओपार्ड, पॅन्थेरा पार्डस. हो ना. म्हणजे लायन आणि लिओपार्ड जे की बिबट्या वाघ असतो आणि लायन असतं, हे दोन वेगवेगळे प्राणी आहेत. हो ना. परंतु ते पॅन्थेरा ह्या जीनसमध्ये येतात. आणि टिग्रिस वाघ सुद्धा, पॅन्थेरा टिग्रिस with several common features are all species of this genus Panthera. This genus differ from another genus. This genus differ from another genus Felis, which include the cat. आता Panthera leo, Panthera patrus, Panthera tigris म्हणजे काय
फॉर एक्झाम्पल वाघ, लिओपार्ड आणि लायन ही एक जिनस आहे, हो ना. तर फिलिस ही एक जिनस आहे. फिलिस मध्ये काय येतात, कॅट येतात. ज्या बिल्ली आहेत त्या जरी वाघाची मावशी बिल्ली म्हणतात, परंतु ती वाघ जो आहे तो वाघ हा पॅन्थेरा जिनस मध्ये येतो, आणि बिल्ली जी आहे जी मांजर जी आहे ती फिलिस या जिनस मध्ये येते. ठीक आहे ना. म्हणजे कॉमन फीचर जे असतात ते स्पीसीजचे कमी आहे, म्हणजे आणि जीनसकडे गेलात की ती कॉमन फीचर काय होतात, वाढत जातात. हेच या पॅरेग्राफमध्ये म्हणायचं आहे. म्हणजे स्पीसीजला कॉमन फीचर जे असतात ते कमीत कमी असतात, म्हणजे त्याची रिझेम्बलन्स फार जास्त असतो, पण जीनसमध्ये रिझेम्बलन्स कमी होतो आणि कॉमन फीचर्स वाढतात. हे इथं पाहिलं. मोर कॅरेक्टरिस्टिक इज कॉमन इन कम्पॅरिझन टू स्पीसीज ऑफ अदर जनरा. ठीक आहे ना. हे त्याच्यामध्ये म्हणले, म्हणजे स्पीसीजची कॉमन कॅरेक्टरिस्टिक जसं तुम्ही खालून ज्या हायरकीमध्ये जसं डाऊन टू अपवर जातं, तसं स्पीसीजचं कॅरेक्टरिस्टिक जे कॉमननेस आहे ते वाढत वाढत जातं. नाव कमिंग टू फॅमिली. फॅमिलीमध्ये आणखीन कॉमन कॅरेक्टरिस्टिक वाढत जाते. फॉर एक्झाम्पल, नेक्स्ट कॅटेगरी फॅमिली हॅज अ ग्रुप ऑफ रिलेटेड जनरा. यामध्ये जनराचे ग्रुप ऑफ जनरा आहे, म्हणजे फॅमिलीमध्ये जनराचे ग्रुप आहेत विथ still less number of similarities as compared to genus and species. Family are characteristic on the basis of both vegetative and reproductive features of plant species. Among the plant, for example, three different genera. Genera कोणकोणते आहेत? Solanum, Petunia, and Datura are placed in the family Solanaceae. है ना? त्याच्यामध्ये among the animals, for example, genus Panthera comprise the lions, tiger, leopard is put along with genus Felis, cat in the family Felidae. है ना. आपण आता अगोदर बोललो की मांजर आणि टायगर्स हे वेगवेगळे असतात, परंतु जेव्हा मांजर आणि टायगर एका फॅमिलीचे मेंबर आहेत. कोणती फॅमिली आहे? फिलिडी मेंबर. फिलिडी हे इथे Felidae family. Similarly, if you observe that the features of cat and dog, you will find some similarities and some difference as well. As they are separated into two different families, Felidae and Canidae, respectively. म्हणजे मांजर, टायगर, लिओपार्ड हे जे आहेत ती फिलेडीचे मेंबर आहेत, आणि कुत्रा जे आहे ती कॅनेडियाचा मेंबर आहे. हे एक वेगवेगळ्या फॅमिलीमध्ये जातात. आता हे फॅमिलीचा ग्रुप होऊन ऑर्डर बनते, म्हणजे यामध्ये कुत्रे मांजरे पूर्णपणे सोबत येणार. फॉर एक्झाम्पल, यू हॅव अर्ली सीन दॅट कॅटेगरी लाईक द स्पीसीज, जीनस अँड फॅमिलीज आर बेस्ड ऑन द नंबर ऑफ सिमिलर कॅरेक्टर्स. जनरली order and other higher taxonomic category are identified based on aggregated of characteristics. Other being higher order being higher category. This is assemblage of families which exhibit a few similar characteristics. The similar characteristics are less in number as compared to different genera included in the family. Plant family like the convalescence, Solanaceae are included in the order Polymoles. Polymonias, mainly based on the floral characteristics. The animals order Carnivora include the family like the Felidae and Canidia. या ठिकाणी कुत्र्याची आणि मांजराची फॅमिली एकत्र झाली. ठीक आहे ना. म्हणजे या ठिकाणी ऑर्डर इज द ग्रुप ऑफ फॅमिली, म्हणजे प्रत्येकाचे ग्रुप होत चाललं जातं. फॉर एक्झाम्पल, नेक्स्ट टेक्झा आहे क्लासेस. यामध्ये पुन्हा फॅमिलीचे group होता. This category includes related order. For example, order Primata comprising monkey, gorilla, gibbons is placed in the class Mammalia along with the order of Carnivora that includes animal like tiger, cat, and dog. Class Mammalia has other order also. Next कोणती आहे? Phylum. Phylum class comprises animal like fishes, amphibians, reptiles, birds along with the mammals consist family called Phylidia. All this based on the common features like the presence of notochord and dorsal hollow neural system are included in the phylum Chordata. In case of plant, classes with a few similar characteristics are assigned to the higher category called the division. And next कोणती आहे? Kingdom. Kingdom मध्ये सर्वच येतात. In animal belong to the various phylum are assigned to the higher category called the kingdom. Animal in the classification system of animal. The kingdom Plantae on the other hand is distinct and comprise all plant from various division. Therefore, we will refer to this
group as animals and plant kingdom. The taxonomic category from species to kingdom has been shown in ascending order starting with the species in the figure. These are broad categories. However, taxonomists have developed subcategories in the hierarchy to facilitate more sound and scientific placement of various taxa. Look at a hierarchy in figure 1.1. You can recall the basis of arrangement. Say, example, we go here from the species to kingdom. The number of common characteristics goes on decreasing. Eva. Look to hierarchy order. Can we recall the basis of arrangement? Say, example, as we go higher from species to kingdom. इथं फार महत्त्वाची गोष्ट दिली आहे. जेव्हा आपण स्पीसीज कडून किंगडम कडे जातो, नंबर ऑफ कॉमन कॅरेक्टर जे असतात गोज ऑन डिक्रीजिंग. म्हणजे त्या हायरार्की मध्ये कॉमन कॅरेक्टर काय होतात, खालून वरी गेले की डिक्रीजिंग होतात, कमी कमी होत जातात कॉमन कॅरेक्टर. म्हणजे कुत्रे काय मांजरासारखे दिसत नाहीत, हो ना, आणि ते त्यांचे कॉमन कॅरेक्टर कमी कमी होत जातात. लोअर द टेक्झा मोर इज द कॅरेक्टर लोअर द टेक्झा मोर आर द कॅरेक्टरिस्टिक दॅट द मेंबर within the taxon share. Higher the category, greater is the difficulty of determining the relationship to the other taxa at the same level. Hence, the problem of classification become more complex. तुम्ही पाहू शकता की हे जे हे फिगर पाहू शकता, यामध्ये टेक्झॉनॉमिक कॅटेगरी शोईंग द हायरार्कियल अरेंजमेंट इन असेंडिंग ऑर्डर. जसे तुम्ही खालून ह्या स्पीसीज, जीनस, फॅमिली, ऑर्डर, क्लास, फायलम, किंगडम, हे तुम्ही लक्षात कसं ठेवणार? नाही, लाईक एक निमोनिक्स आहे, कीप प्लेट क्लीन अदरवाइज फॅमिली गेट सिक. ठीक आहे ना, हे अवघड लक्षात ठेवणं बरंच अवघड जातं विद्यार्थ्यांना. त्यामुळे एक निमोनिक्स आहे, कीप क्लीन, कीप प्लेट क्लीन अदरवाइज फॅमिली गेट. कीप, कीप म्हणजे काय? किंगडम. पी म्हणजे काय? फायलम. सी म्हणजे काय? क्लास. ओ म्हणजे काय? ऑर्डर. फॅमिली म्हणजे काय? फॅमिली. गेट, जी फॉर जीनस, एस फॉर स्पीसीज. या प्रकारे तुम्ही हे लक्षात ठेवू. कीप प्लेट क्लीन अदरवाइज फॅमिली गेट सिक. यामध्ये पूर्ण क्लासिफिकेशन टेक्झॉन्स येऊन जातात. जर तुम्ही हायरार्कीमध्ये वर जातात तसे कॉमन कॅरेक्टर काय होतात? डाऊन डाऊन होत जातात. आता हा एक फार महत्वाचा चार्ट आहे. टेबल 1.1 इंडिकेट द टेक्झॉनॉमिक कॅटेगरी टू विच सम कॉमन ऑर्गॅनिझम लाईक हाऊस फ्लाय, मॅन, मँगो अँड वीट बिलॉंग्स. त्याच्यामध्ये पूर्ण गोष्ट आपण जे वाचलं ते दिलेलं आहे. फॉर एक्झाम्पल, मॅन दिले, हाऊस फ्लाय, मँगो अँड वीट. यामध्ये बायोलॉजिकल नेम दिले. काय ते? मॅनचं काय? होमोसेपियन आहे. हाऊस फ्लायचं काय आहे? मस्का डोमेस्टिका. मँगोचं काय? मॅग्निफेरा इंडिका. वीज काय? टिटिकम अस्टिवम. टिटिकम अस्टिवम. हे तुम्हाला एक माहिती असणं गरजेचं आहे. काय काय त्याच्यामध्ये बायोलॉजिकल नेम मध्ये. जीनस काय? होमो. फॅमिली काय? होमेडीज. ऑर्डर प्रायमेट. क्लास मॅमेलिया. आणि फायलम कोणते? कॉर्डेटा. या प्रकारे प्रत्येकाचं दिलेलं आहे, हो ना. एकदा तुम्ही हे पाहू शकता. वीट, वीटचं काय? जीनस काय? ट्रिटिकम आहे. फॅमिली काय? पोलेसिया. ऑर्डर पोलिझाय. मोनोकॉटिलॅडोन आणि अँजिओस्पर्म. असे वेगवेगळे याचे क्लास, ऑर्डर आणि फायलम या प्रकारे दिले आहेत. या ठिकाणी आपण टेक्झा बघितले. आता टेक्झॉनॉमिकल एड काय आहे त्याच्याबद्दल आपण एक थोडक्यात महत्व बघूया. टेक्झॉनॉमिकल एड, टेक्झॉनॉमिकल स्टडीज ऑफ व्हेरियस स्पीसीज ऑफ प्लांट ऑन animals and other organisms are useful in agriculture, forestry, industry, and generally in the knowing our bioresources and their diversity. These studies would require the correct classification and identification of organism require the intensive laboratory and field study. The collections of actual specimen of plant and animal species is essential and is the prime source for taxonomical study. They are also fundamental to studies and essential for training in systematics. It is used for classification of an organism, and the information gathering is also stored along with the specimen. In some cases, the specimen is represented for further studies. Biologists have established the certain procedure and techniques to store and preserve the information as well as specimens. Some of these are explained in help you to understand the uses of the AIDS. Means काय? एड्स क्या होते? एड्स म्हणजे अशी गोष्टी असतात की जी स्पेसमेनला प्रिझर्व करून ठेवतात, जेणेकरून त्याच्यावर रिसर्च करता यावा. कारण बायोलॉजी ही एक
इम्पॉर्टंट फील्ड आहे. त्यामध्ये आपण बायो रिसोर्स, डायव्हर्सिटी, बायोटेक्नॉलॉजी या सर्व गोष्टी वापरतात. त्यामुळे ऑर्गॅनिझमला प्रिझर्व करून त्याच्या प्रॉपर ठिकाणी किंवा त्याच्या प्रॉपर कॅरेक्टरिस्टिक सहित प्रिझर्व करणं गरजेचं आहे. आणि ते कोणकोणत्या एडनं प्रिझर्व करता येतात त्यालाच टेक्झॉनॉमिकल एड म्हणतात. ते एड खाली एड म्हणजे काय गोष्टी त्या खाली प्रकारे आहेत. कोणकोणत्या? पहिली हर्बेरियम काय असतं? इज द स्टोअर हाऊस ऑफ कलेक्टेड प्लांट स्पीसीज दॅट आर ड्राईड, प्रेस्ड अँड प्रिझर्व ऑन सीट. म्हणजे एक काय असं कोणतं झाड जे असतं ते एखाद्या सीटवर एक स्पेसिफिक मेजरमेंटची सीट असते. त्या सीटवर काय केलं ते झाड व्यवस्थितरित्या ड्राय केलं जातं. त्यानंतर त्याला व्यवस्थित प्रेस केलं जातं. ते त्या हर्बेरियम सीटवर ते प्रिझर्व केलं जातं. फर्दर दिस सीट आर अरेंज्ड, हे पाहू शकतो तुम्ही हर्बेरियम कसं असतं ते, अकॉर्डिंग टू युनिव्हर्सली ॲक्सेप्टेड सिस्टम ऑफ क्लासिफिकेशन. This specimen, along with their description on herbarium seat, become a storehouse to repository for further use. The herbarium seat also carry the label providing the information about the date and place of collection. म्हणजे herbarium सीट असतं ना, तर सीट पेपर स्पेसिफिक मार्किंगचं साईजचा पेपर असतो, त्याच्यावरती ड्राईड करून प्रेस केलं जातं आणि त्या ठिकाणी ते अटॅच केलं जातं त्या सीटला. त्या सीटवर त्या कधी कलेक्ट केलं झाड, ते प्लेस कुठून कलेक्ट केलं, त्यानंतर त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, लोकलमध्ये काय म्हणतात, बॉटॅनिकल नेम काय आहे, फॅमिली, कलेक्टर कोणत्या व्यक्तीने ते कलेक्ट केलं, हे सर्व गोष्टी हर्बॅरियम एक डिटेलमध्ये लिहिलेलं असतं, जेणेकरून ते फर्दर यूजसाठी वापरण्यात यावं. हर्बेरिया ऑल्सो have served as peak reference system in taxonomical studies. दुसरा एड कोणता आहे? बॉटॅनिकल गार्डन. दिस स्पेशलाइज्ड गार्डन्स हॅव कलेक्शन ऑफ लिव्हिंग प्लांट फॉर रेफरन्स. म्हणजे लिव्हिंग प्लांटला त्या ठिकाणी एका स्पेसिफिक इन्व्हायरमेंट, जसे इन्व्हायरमेंट पाहिजे त्या ठिकाणी ते ठेवले जातात. प्लांट स्पेसिस इन दिस garden are grown for identification purpose, and each plant is labeled indicating its botanical scientific name and its family. The famous botanical gardens at match the following करतात. त्यामध्ये तुम्हाला माहिती पाहिजे की क्यू हे इंग्लंडमधलं एक ठिकाण आहे, त्यामध्ये बॉटॅनिकल गार्डन आहे. क्यू मध्ये इंडियन बॉटॅनिकल गार्डन कुठे आहे? हावराला आहे. नॅशनल बॉटॅनिकल रिसर्च इन्स्टिट्यूट कुठे आहे? लखनौमध्ये आहे. त्याप्रकारे तिसरा एड कोणता आहे? म्युझियम. Biological museums are generally set up in educational institute such as schools and college. म्युझियम जे असतात जनरली एज्युकेशन इन्स्टिट्यूटमध्ये असतात, कॉलेज किंवा स्कूलमध्ये. म्युझियम हॅव कलेक्शन ऑफ प्रिझर्व प्लांट अँड ॲनिमल स्पीसीज for study and references. Specimens are preserved in the container or jar in preservation solution. Preservation solution generally formalin होता है ना. Plant and animals species may have be preserved as a dry specimen. जे प्लांट अँड ॲनिमल्स असतात ते स्पेसिमेन जे असतात ते ड्राय फॉर्म मध्ये पण ठेवले जातात. इन्सेक्ट आर प्रिझर्व्ड इन इन्सेक्ट बॉक्स आफ्टर कलेक्टिंग, किलिंग अँड पिनिंग. जे इन्सेक्ट असतात त्यांना जर प्रिझर्व करायचं असेल तर त्याला किल केलं जातं आणि पिन केलं जातं. पिनिंग टाकल्यानंतर त्यांना पेपरवर पिन केलं जातं. लार्जर ॲनिमल लाईक बर्ड्स अँड मॅमल्स आर युजली स्टफ्ड अँड प्रिझर्व्ड. म्युझियम ऑफ्टन हॅव कलेक्शन ऑफ स्केलेटल ऑफ ॲनिमल्स टू. स्टफ म्हणजे काय? याचा अर्थ काय? लार्ज ॲनिमल जे असतात त्याच्यामध्ये ती बोन वगैरे काढून त्यामध्ये त्याची जे स्किन असते त्यामध्ये व्यवस्थित ते स्पंज भरलून त्याला स्टफ केलं जातं आणि त्याला ते प्रिझर्व केलं जातं, जर मोठे मोठे ॲनिमल असतील तर, किंवा त्याचं स्केलेटन पण प्रिझर्व केलं जातं है ना. तर नेक्स्ट एड आहे झुलॉजिकल पार्क. झुलॉजिकल पार्क व्हेरियस ठिकाणी गव्हर्नमेंटने एस्टॅब्लिश केले असतात. दीज आर द प्लेस वेअर द वाईल्ड ॲनिमल आर केप्ट इन प्रोटेक्टेड इन्व्हायरमेंट अंडर द ह्युमन केअर अँड विच इनेबल us to learn about their food habit and behavior. All animals in zoo are provided as far as possible the condition similar to the natural habitat. जे झुलॉजिकल पार्क त्यामध्ये ॲनिमलला त्यांच्या नॅचरल हॅबिटेटमध्ये प्रिझर्व करायचा प्रयत्न केला जातो. त्या ठिकाणी ऑलमोस्ट त्यांच्या नॅचरल हॅबिट सारखंच इन्व्हायरमेंट दिलं जातं. चिल्ड्रन्स लव विजिटिंग दिस पार्क, कॉमनली कॉल्ड झूज. झू जे असतं आपल्या लहान लहान लेकरांना झू मध्ये पाहायला फार आवडते. तुम्ही झू पाहू शकता. आता की काय असतं? की इज अनदर टेक्झॉनॉमिकल एड यूज फॉर आयडेंटिफिकेशन ऑफ प्लांट अँड ॲनिमल्स बेस्ड ऑन द सिमिलॅरिटीज अँड डिसिमिलॅरिटीज. है ना, सारखेपणा किंवा त्याच्यामधला वेगळेपणा, त्याच्यावर त्या बेसिसवर दोन की असतात.
त्यानुसार आपण ते ऑर्गॅनिझम आयडेंटिफाय करू शकतो. दिस कीज आर बेस्ड ऑन द कंट्रास्टिंग कॅरेक्टरिस्टिक जनरली इन द पेअर कलेक्टेड पेअर कॉल्ड कपलेट. कपलेट म्हणजे काय? एखादा ते की जे असतात त्याच्या कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर म्हणजे कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टरमध्ये त्या असेंबल असतात, त्याला कपलेट म्हणतात. म्हणजे एखादी गोष्ट हो की नाही, हो असेल तर जर ती पूर्ण प्रेस केली तर ते एखादी सपोज कपलेट आहेत आणि त्याच्यामध्ये येस ऑर नो ह्या दोन गोष्टी आहेत किंवा एखाद्या हॅबिट बद्दल येस ऑर नो आहेत, जर ती तुम्ही कपलेट व्यवस्थित प्रेस करत गेलात तर ती एका स्पेसिफिक ऑर्गॅनिझमलाच डिनोट करते, यालाच कपलेट म्हणतात. इट रिप्रेझेंट द चॉईस मेड बिटवीन द टू अपोजिट ऑप्शन. दिस रिझल्ट ॲज ॲक्सेप्टन्स ऑफ ओनली वन अँड रिजेक्शन ऑफ अदर्स. बरोबर, म्हणजे ज्यामध्ये काय होतं की एक कॅरेक्टरिस्टिक ॲक्सेप्ट होतं, एक कॅरेक्टरिस्टिक रिजेक्ट होतं. मग ती गोष्ट आपल्याला एका स्पेसिफिक ऑर्गॅनिझमपर्यंत घेऊन जाते. ही स्टेटमेंट इन की इज कॉल्ड द लीड. सेपरेट टेक्झॉनॉमिकल कीज आर acquire for each taxonomical category such as family, genus and species for identification purpose. हेच म्हणले की माहिती आयडेंटिफिकेशनसाठी ते कीज डिझाईन केल्या जातात. कीज आर जनरली अनालिटिकल नेचर. की कशा असतात? अनालिटिकल, डिस्क्रिप्टिव्ह नसतात, अनालिटिकल नेचर असतात. फ्लोरा मॅन्युअल्स Flora, manuals, monograph, and catalogs are some other means of recognizing description. They also help in correct identification. Flora contain the actual account of habitat and distribution of plant of a given area. These provide the index of plant species found in the particular area. Manuals are useful in providing information for the identification of name of the species found in the specific area. Monograph contain the information of any one taxon. हे महत्वाच्या गोष्टी एकदा पाहून घ्या. मोनो म्हणजे काय? एकच. ग्राफ म्हणजे काय? एकाच टेक्स्ट असतं, त्याच्यामध्ये त्या डॉक्युमेंटमध्ये इन्फॉर्मेशन दिलेली असते. है ना. मॅन्युअल्स, आपण मॅन्युअल जे असतो ते वेगवेगळे मॅन्युअल्स निघतात किंवा ते तुम्हाला माहित आहेत, हो ना. तर हे एक वेगवेगळे टेक्झॉनॉमिकल एड आहेत. आयडेंटिफाय द करेक्ट सिक्वेन्स ऑफ टेक्झॉनॉमिकल कॅटेगरी. टेक्झॉनॉमिकल कॅटेगरीसाठी आपण काय बोललं? कीप प्लेट क्लीन अदरवाइज फॅमिली गेट सिक, है ना. कीप प्लेट क्लीन अदरवाइज फॅमिली गेट सिक. यामध्ये की फॉर किंगडम, पी फॉर फायलम, सी फॉर क्लास, ओ फॉर ऑर्डर, पी फॉर प्लेट क्लीन अदरवाइज, एफ फॉर फॅमिली, जी फॉर जीनस अँड एस फॉर स्पीसीज. ह्या ऑर्डरमध्ये तुम्ही हे लावून बघा, ते व्यवस्थित तुम्हाला भेटून जाईल. सो गाईज, या ठिकाणी आपला चॅप्टर संपला आहे. थँक्यू.